आणि बुधवारी पुढच्या बुधवारी दोन पाय दोन पाय दोन पायाची भाजी. आता इथे आते पावट्याची भाजी करते. ते पावटे माहिती आहे ना, आपण आपल्या झाडाचे काढलेले. पण तो ते झाड पण पावटे. काढून टाकला आम्ही. आता आम्ही झाड पण तो काढून टाकला. आता भाजी करायची. तेल टाकलाय. पहिला कांदा. कांदा आपली भाजी असेल तसा कांदा घ्यायचा. इथे आता तुम्ही किती कांदा घेतला? 2? मी नाही 3 कापले. 3 कापले. थोडासा ठेवलाय. सोलवणी करायचं आहे ना टोमॅटोचा. हे टोमॅटो शिजवलं. टोमॅटोची सोलवणी करायची. आणि पावट्यामध्ये बटाटा टाकलाय, टोमॅटो टाकलाय आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. गावी राहायचं हे साधं ना की आपल्या अंगणाचं सर्व काय पिकू शकतो मम्मी है ना. पिकू शकतो, फक्त करायला पाहिजे. करणारा पाहिजे आणि मग. जागा पाहिजे. जागा पाहिजे. इथून खिडकीतून आतेचा खला बघ केवढा दिसतोय लांब. मला लांब आहे पण तिथे अर्धा घर पण गेलेला आहे. हो. हा. इकडून तिकडे घर किती मोठं आहे. तर गणपती स्पेशल काय काय बनवणार आहे? गणपती स्पेशल आता काय? मोदक उद्या बनवायचे. पहिले मोदक बनवायचे. मोदक, दही, श्रीखंड, पालाभाजी, वालाची भाजी, अरे वा. हे डाळ, भात, पापड. आणि बुधवारी पुढच्या बुधवारी दोन पाय दोन पायाची भाजी. आता जवळजवळ महिना होऊन गेला. नाही नाव चांगलं दिलंय मम्मी. भाजी पण 2 पायाची भाजी. नाव चांगलं आहे आता. भाजी बरोबर आहे. हा, ज्यांना सर्वांना समजतच असेल ते काय म्हणतोय आम्ही ते. 4 पायाची बघायची. 4 पायाची पण बघायची. जमली तर 4 पायाची पण आणायची. नाही तर 2 पायाची खरी. हा 2 पायाची घरी. कांदा आपल्याला लाल करायचं पूर्ण. होय थोडा फ्राय करायचा. आलं लसणाची पेस्ट. असं तुम्ही आलं लसणाची पेस्ट किती दिवसासाठी बनवून ठेवता? 5-7 दिवसाची करून ठेवते त्या बाजूला. आता तिथे भाजी शिजायला टाकणार आणि ते टोमॅटोचं सार करणार, म्हणजे सोलवणी करणार टोमॅटोचा. त्याच्यासाठी हे वाटप असं घेतलेलं आहे. आधी भाजी घालून दाखवू दे. आणि टाकते लसूण मी. हा. लसूण घेतले आहेत 7-8 पाकले. कोथिंबीर, कांदा थोडासा, हळद पावडर, तिखट. आपल्याला जेवढं पाहिजे ना तिखट तेवढा आपण मसाला वापरायचा. मिरची पावडर हा घरातला मसाला आहे, म्हणून त्याच्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर हे सगळं टाकत नाही. ते सर्व त्याच्यामध्ये गरम मसाले टाकलेले आहे. मसाला आपण कसं तिखट खातो ना, जास्त तिखट आपण. हळद पावडर, गरम मसाला. भाजी चांगली टेस्टी व्हायला पाहिजे ना, म्हणून भाजीमध्ये आपण स्पेशल मसाला टाकायचा. म्हणजे हे गरम मसाला. तर मसाल्यामधला लाल मसाला आपला आहे ना, त्याच्यामधला एवढा पण त्याच्यामध्ये घातला आहे. ही भाजी बनायला किती वेळ लागेल अजून? आता ते वार पावटे शिजेपर्यंत 10-15 मिनिटं लागतील. बटाटा पण शिजायला पाहिजे. मग आपण झाकण मारून ठेवायचं ते. आता पाणी ओतून झाकण मारून ठेवायचं. तोपर्यंत हे टोमॅटोचं सोलवणी वाटून वगैरे घेणार. मिक्स केल्यावर चांगला ते मसाल्यावाला मम्मी सुगंध आला ना मसाल्यावाला. मसाला सुंदर आहे एकदम घरातला. घरातला मसाला छान का, कारण आपल्याला सर्वांना माहिती असतं की आपण त्याच्यात काय काय टाकतोय है ना. आणि चांगल्या क्वालिटीच आपण टाकणार, चांगलं स्वच्छ करून. पाहिजे तर आपण चांगलाच करणार ना, साफ सुथरं एकदम. पाणी टाकणार ना. मग आता हे 10-15 मिनिटासाठी ठेवणार आहे झाकण मारून. पण मध्ये असं चेक करायची गरज आहे मध्ये एकदा ढवळून बघायचं, म्हणजे पाणी आटलं तर. बटाटा पण पातळ कापलेला आहे आणि पावटे पण ओले आहेत ना, ते लवकर शिजतात. झाकण मारून ठेवतो. ते टोमॅटोचं सार करताय ना. हा टोमॅटोचं सार.
ती सोलवणी बोलते. सोलोनी बोलतो का? सोलवणी बोलतो आम्ही. आता हे वाटलेलं टोमॅटो वाटलेली आणि त्याच्यामध्ये कोकम टाकलाय. 2-3 कोकम टाकायची म्हणजे टेस्ट चांगले आंबट येते म्हणजे सोलवणीच बनतो त्याचा. आता कांदा आहे थोडा आणि लसूण चिरून घेतले. ही फोडणीला देणार आता कांदा आणि लसूण. आणि तिकडे आपली भाजी होते ना. हा ती भाजी होते. लसूण थोडासा कांदा. कांदा थोडा. आत्ते आणि आम्ही आता भटाकडे जाणार आहे. हा? जेवल्यावर आपण कारण हा आता मोठा सर्वांना प्रश्न हाच पडतो. जे लोक बाहेर भेटतात ना, लग्नाची तारीख कधी आहे, लग्नाची तारीख कधी आहे. जातोय आता आम्ही काढायला लग्नाची तारीख. हा. सांगतो तुम्हाला पण दाखवतो. सर्व इकडे पण ती कधी लग्न कधी हा लग्न कधी. बाहेर जेवढे पण माणसं भेटतात आहेत ना, आता ते विचारतात सर्व. आणि सर्वांना मुलगी आवडली. होय. आता सर्वांना, आमच्या इथे पण सर्वांना आवडते. कोण चांगलं दिसत होतं, मी का काजल? आमच्या इथे म्हणत होते पप्पू छान दिसत होतं पण दोघं पण छान दिसत हा, होते. दोघं. काजल पण छान मी दिसत होती. तर असंच पप्पू पण छान प्रश्न गोंधळून टाकतो माणसांना. तुम्ही सांगा कोण चांगलं दिसतंय. ऍक्च्युली दोन्हीच चांगले आहे ना. हे माझ्या मोठ्या भावाची बायको पण बोलत होती की पप्पू छान दिसत होता. मी म्हणते, नाही काजल पण छान दिसत होती. दोन्ही भारी. काजलला काय मस्त केलेलं ना सजवलेलं. छान दिसत होती काजल. हे आता टाकायचं. झाली ती फोडणी ना. झाली. आणि पाणी आता. जेवण बनवणारे असतील ना मम्मी तर पटकन पण होतो ना जेवण. असं बनवायला घेतलं पटकन तर होतो. माणसं काय करतात, आपण थांबून मग कंटाळा येतो आणि बाहेरून ऑर्डर करतो. पण घरी बनवणारे असेल ना कोण मम्मी असं हा पटकन होतो. हे दाखवले काय ते कप मच्छी घेतलं नाही काय. हा घेतला. हा छान वाटतं ना ते असं. शेजांनी बनवलंय. आणि हा राईट जागेवर बनवलं. ते किचन मध्ये त्यांनी बरोबर बनवलं सगळं. बनवलंय. पण हे नॉनव्हेज नाही चालणार होतं आता. उपवास आहे. श्रावण आहे आता. श्रावण संपला. रावण 1 महिन्यासाठीच होता ना. आता त्याचं राज्य येणार आता. ते मच्छीचं मार्ग आता देवी येईपर्यंत, देवी आली की परत आम्ही 10 दिवस मसाला करू. परत बंद या करा. उपवासाचं एक लॉजिक मम्मी आपल्या हाय लिहिलेलं म्हणून आपण पाळतो. पण तिथं अजून एक लॉजिक पण आपल्या पोटासाठी की एवढं वर्ष आपण नॉनव्हेज खातो. बरोबर आहे. कधीतरी आराम तरी असला पाहिजे पोटाला नॉनव्हेज. त्यानिमित्ताने तो एक चांगली गोष्ट आहे ती. आता आपल्याला किती वेळ लागेल? आता जातील 5-7 मिनिटं. मीठ टाकते आता. त्याला चांगली उकळी यायला पाहिजे. उकळी आहे. हा. झाले आपले 2 रेसिपीज. हे 2. डायरेक्ट वाढल्यावर हे आता मध्ये एकदा आपण उघडून बघितलं ना ते शिजायला हवं ना अजून. का झालंय? झालं शिजलंय. बटाटा शिजलंय. वाल पण शिजणार. ते कोवळे आहेत ना, ते जुन नाही तेवढे. असे चेक करायचे आपण. शिजले. ठीक आहे ना. हे काय झालं रेडी. चटणी हवी आहे. लोणचं. ही भाजी आहे बघा. ते वर आता बाद झाला एवढा. तुम्हाला भाजी घे. ते काश्मीरला नको. संध्याकाळी अजून काय करणार आहे दुसरी? काहीतरी बघू करू. तुला भाजी बाद झाली काय देव? मला बाजली बाद झाली ना? तुला बटाट्याची भाजी देव? नाही सेजलला नको आता. तुम्ही घ्या. तुला पण घे. मास पण नको. मग बस आता. हा ताडबा किती मस्त भरलेला वाटतोय ना. प्रत्येक गोष्ट याच्यात आहे ना. 2 गोष्टी आता गेलेली तरी सगळं टाइम बरं आहे. हा आता ही भाजी टेस्ट करूया. अशा हेल्दी भाज्या खायच्या. ताटात असलीच पाहिजे अशा भाज्या. आणि मस्त एकदम छान झाले. आणि आपलं सोलवणी टोमॅटोचा मस्त आहे. सूप सारखं झालं. सूप सारखं नाही. तेच पैसे असतील ना काय 2-3 लाख रुपये ठेवायचे फिक्स मध्ये. बस. काय बोलते, कुठे चाललो आम्ही आता? आम्ही चाललो आता भटजींकडे मूर्त काढायला लग्नाचा. आणि आणि काय काय बघूया आपण तिकडे काय आहे ते. मम्मी नाही येते. मम्मी इकडेच राहते. मम्मी इथेच राहते. हे छान वाटतं तुमचं बघायला. आता तुम्ही रोज बघता, तुम्हाला काय वाटत नाही ते. छत्री घे बाई. घेतली.
बबली असं तुम्हाला कधी टाइम असेल तर पायाची एक्सरसाइज करायची, मग बस पाय पाठी पुढे करून दाखवा, असं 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 कधी टाइम काढून असं असं करायचं, नाही, असं बसलो ना आपण पाठी पुढे पाठी पुढे करत राहायचं. असं असे मोजून 20 वेळा करायचं. मोजून 20 वेळा झाला की अब असे 10 वेळा फिरव, असे पण करायचं. 10 वेळा असे फिरवायचे, 10 वेळा रिव्हर्स. हे करायचं का माहिती आहे? असे पण करायचे. नाही ते नंतर हो, पण हे 3 करायचे असे. तुझ्या लग्नाचा जायचंय ना मुंबईत परत, मुहूर्त काढून चालला नोव्हेंबरचा. आणि कपाट वरती कपाट हवाय ना ते गोदरेजचा. दिसतच नाही कॅमेऱ्यामध्ये, वर लांब आहे ते एकदम. बघ बघ इकडे बघ. कोणाला पेंटर हवे असतील तर एक्सपर्ट. आहेत पेंटर. चला छत्री घेतली, छत्री हा घेतलीये. कपडे पण घेत आहे. नाही काढून ठेव. तुम्ही खाली चालत तू घे पुलापर्यंत गाडी. हा घेऊ ना. हा देणार मग आता त्याला पण सांगितलं तुम्ही नाही ना म्हणता मला, माझे पण म्हटलं गावाला 29 ना. आता आम्ही बघा पाटीच ते भटजींचं घर आहे बघा, तिकडनं आम्ही आलो आणि समोर बाईक लावलेली आहे आणि इकडे लिहून घेतलेलं आहे कार्तिक महिना आहे ना. हा कार्तिक प्रतिपदा शनिवार सांगितलं आहे. नाही नाही हां कार्तिक प्रतिपदा म्हणजे कार्तिक महिन्यात कार्तिक महिना. 20 नोव्हेंबरला आहे, 20 नोव्हेंबरला 11:59 असे किती मुहूर्त आहेत? 5 मुहूर्त आहेत. 20 नोव्हेंबर, 21 नोव्हेंबर, 29 नोव्हेंबर, 30 नोव्हेंबर आणि 1 डिसेंबर. 20 नोव्हेंबर 11:59, 21 नोव्हेंबर. हे झालं ना वरती चढून. हा दम लागल्यासारखं झाला, जरा बोलायला नाही होत आहे. 21 नोव्हेंबरला 9:58 AM आणि 12:28. मग 29 नोव्हेंबरला 12:47 म्हणजे 12 वाजून तेवढ्या मिनिटाला आहे ना. 30 नोव्हेंबरला 12:47. 1 डिसेंबरला 9:59 आणि 12:28 है ना. हे मुहूर्त आम्ही काढून आणलं. 5 आणलेले आहेत, त्याच्यातला आता एक ठरवायचा कुठचा तरी. हां तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सांगितलं सगळं. आता जाऊया घरी. ते आपला 16,500 ते करतील कमी. किती वर्ष आले असतील त्याला? येत नाही ना काढता. आता कशी येतात? पाठीमध्ये नट असतो, तुम्ही आपला नोकर माणसं वेल्डिंगवाले असतो ना, सेट पाहिजे की सोफा कंपनी बसायला पण चांगला बेड सोफा पाहिजे. आहे. बेड पाहिजे, बेड तो बेड बेड. हे बघ. तसे बेड कशी कितीला असतात कुठला? हे ना हां हे 22,500 चे गादी सगळं. गादी सकट. हो आणि हे सागवान मध्ये पाहिजे तर 32,500. हे बघा असा बॉक्स आहे सेट हा दोन्ही साईडला. काय? खालपर्यंत नाही का हो एकदम? खालपर्यंत आहे. हा, काय पण ठेवायला ते काही पण? ते काही हंतरुणा कपडे ठेवण्यासाठी. असं हा, पण जाड आहे ते ओक. जाण आहे जाड सेट. आहे. हे वॉटर बुक आहे. तुमच्याकडे क्लाउडचं पीस भेटेल काय? आणि आपलं हे मेकअपचं हे काय म्हणतात त्याला? मेकअप साठी ड्रेसिंग आहे. ड्रेसिंगचे टेबल कसे ते काजल करते ना, तर हे कितीला काजबं उडाली. की एकच आहे ना हा? हो सिंगल. सिंगल सिंगल हा हे विचारा ना हा, कितीला. single आहे. हा विचारा कितीला. हे असतील 4, 6.5, 6 पर्यंत 7 पर्यंत सांगेल. बघूया थांब. ती आली की ती एक म्हणजे वापरू शकतो ना. हा घरासारखा मस्त वाटतं ना हा पण. हा हा हा. आणि हे विचारा जरा प्राइस याची आणि याची. बाकी सगळं हे उलाट नाही कसं असं. आपले हे 5 खुर्च्या कसं द्याल? कुठली कंपनीची कुठली तो मजबूत नीलकमल किंवा अशी चांगली मजबूत कंपनी. हे पण चांगलं आहे सेट. ते बघा तिकडे होतं, तिकडे ते बघा एकदम पॉश वाटतात ना हे कपाट. हे ना हां हा पण ट्रिपल आहे ना हा उघडा. अच्छा मस्त वाटतं ना हे पण. लुक आहे कपाटाला. लुक हे पुढे बांगडा ठेवायला. बांगड्या ठेवायला. हा. त्याच्यात कलर बघूया आपण सर्व. हे एक कलर आहे, एक हा पिंक एक कलर आहे वाटतं त्यांच्याकडे. नाही नाही तो नाही ह्याच्यात. हा पहिला एक कलर आहे, एक आहे. हा 2 हा आहे. दुसरा कलर आहे, हा म्हणजे पण त्याच्यात तिसरा. बाकी सर्व सेम सेम आहेत ना. अजून एक आहे पुढे 2 आहेत अजून वेगळे. हा एक आहे. हा एक वेगळा कलर आहे ना. हा. हे पण सर्व कलर आणि ते मटेरियल चांगलं वाटतं ना. हा हे पण हे बघा ह्याला मध्ये आहे, ह्याला मध्ये ना असं आहे. हा
त्याला वेगळा आहे मध्ये 30,000 30,000. हा ते आणि ते मध्याला मध्ये नाही तो 28 आहे 28. ज्याला मध्ये आहे तो 30,000 आहे हे असं मग हे असलं ना हे बघा हे असलं तर आम्हाला मेकअपची घ्यायची गरज नाही हा मेकअपची गरज समजलं मामा तुम्हाला मजबूत आहे. बरोबर. मेकअपची घ्यायची गरज नाही हे असेल तर बरोबर आणि वस्तू सेट हा मग मेकअपची काय गरज नाही. हा डायनिंग टेबल कितीला दिला हे बघा हे 22,500 सागवान सर. बापरे एवढा महाग मग जेवायचं किती महाग याच्यावर 5,800 आपला लॅपटॉप आणि स्टडी किंवा ठेवायला येते ना हा 2500 का हा पण ठीक आहे पिंक कलर पण एकदम दिसून येतो ना कुठून दिसते तिकडे कुठे प्राइस लिहिली तेच तेवढे तरी 500. 6 फीट 2 फीट 2 फीट आणि ते वेगवेगळे आहेत ना सर्व हे वेगवेगळे हे पण बघा हे शाईन वेगळी आहे जी होय. हे काय आयटम आहे मस्त आहे ना. हे आपलं शोकेस आहे समोरचं एवढं काय शोकेस मस्त वाटतं 17,500 आडच वाटतं रे. आमच्या वरच्या बेडरूम साठी चांगला होता रेड अँड हा व्हाईट तिकडे मुंबईला ना. हा मी शोधत होतो रेड अँड व्हाईट पण इकडनं नेहणं म्हणजे भारी आहे हे दाखव बेल्ट इकडे हाडाचं वजन आहे त्याच्या. माणसाचं मासाचं वजन नसतं. हा 50 किलो आहे 50 हे? किलो. आई नसेल. शपथ. थांब करूया तुझा बेस्ट तुझा घरची काटा कुठे 50 आहे. हे तू सोडला का लावलेला मी राहू दे ना 5 मिनिटं. आता इथे ओढ्यातून जायचं नाही पण मम्मीला आणि आत्तेला आणि मामाला सर्वांना ते बेड दाखवलं बेड बोलतोय कबड दाखवलाय हा तर कोणता घ्यायचा ते डिसिजन घेणार आहे आम्ही है ना हा मग इकडे काय बनवतेस पण आधी भेळ बनव काय कसं बनवतो दाखव कशी ते बनवतो बनवते मस्त मीठ कांदा आणि बस बाय टोमॅटो. टोमॅटो गॅस. आता त्याच्यामध्ये फरसाण टाकते. आता मिठा पाणी तिखा पाणी मिठा पाणी तिखा पाणी कुठे लिंबू. हे मसाला टाकते आता. बस ना चला आपण आरती करूया हे नंतर खाऊया नागे म्हणतो गोबरो गोबरू. काय सगळं नाव गोप्रो काय गोबरो गोप्रो खोबरो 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 गोबरो गोबरो आता इथे आम्ही करतोय आरती आरती साईबाबांची. आणि दर गुरुवारी करता ना. श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र लांब ठेव जरा इकडे ठेव. एकदम पुढे फोटोच्या इकडे नको ठेव पाठीच्या. झाली आरती चला बेल खायला जा. कारण त्या पहिली आम्ही जर मिक्स करून ठेवली असती तर नरम तर नरम झाली असती ना आरती करणं गरजेचं होतं टाइम झाला होता ना हे काय घेतलं कोकम सरबत. कोकम म्हणजे खाली कोकम आहे ते नाही नाही कोकम नाही ती साखरने अशी एक आता हे बर्फ झालं झाला ना? फ्रीज मध्ये ठेवतो ना. त्याची वेगळीच चव यायची ना हा मग मी समजा कोकम सरबत नसेल तर हा ते नसेल तर काय असेल तर काय चिंच चिंचेचं चिंचीचं पाणी. पण टेस्ट करूया पहिला मस्त लागते टेस्टी एकदम ना. कोकमचं सरबत एक टाकलंय नाश्ता ना. म्हणून चांगला आहे आता इथे बटाट्याची फ्राय बटाट्याची भाजी बनते आणि ते आते लसूण चिरते. इथे काहीतरी वेगळं दाखवतो तुम्हाला बघा हा बघा अशोक कसं आहे डोळे उघड अरे डोळे उघड कल्लू बसलाय वरती. दिसतोय की नाही कॅमेरा इथे लाईट डे लाईट कमी नाही म्हणजे दिसत पण नाही डोळे त्याचे बटाट्यामध्ये मम्मी आपल्या लसूण चेचून टाकले की किती मस्त चव येते मस्त ना चव येते. आता ते अशा प्रकारे बनवा किंवा गोल काप बनवा हा एकदम म्हणजे मी माझं पर्सनल ओपिनियन देतो खूप म्हणजे खूप छान लागतं लास्ट टाइम आपण ना रत्नागिरीमध्ये बनवलेले मम्मी हो हो म्हणजे लास्ट टाइम आलेलो तेव्हा हा मम्मीला बोललो तळलेले बटाटे जेव्हा बनवशील गोल बनवले होते तुम्ही बोललो लसूण चेचूनच टाक बोललो ते हा हा आवडतं मला ते हे गणपतीसाठी लावायला आणलेलं माझ्या पुतणीने. कधी लावणार आहे हे हे आता लावते ती आता हे कानातले लावता ना बाली. आणि हे तुझ्या हातातलं दाखव कसं लावणार कुठे लावणार दाखव हात काढ हा वरचा हात हा असा लावणार ना आणि ही आपली ब्लू वाली कुठे लावणार दाखव नॉकआउट एक केला एक नॉकआउट केला
आणि कॉमेंट्री इकडून होते. अजून करायला हे बघा लास्ट टाइम बघा असं सजवलेलं हिने आणि हे वरती लावलं. बघ पप्या. हा आता छान वाटतंय ना. ब्लॉग्स कसे वाटतात जर अंधार असेल कारण गाव आहे ना लाईट्स जरा एवढे आपण मॅनेज नाही करू शकत. जेवढं पॉसिबल तेवढं मी तुम्हाला दाखवतोय. व्हिडिओज कसे वाटतात ते पण आम्हाला सांगा है ना. आणि असंच व्हिडिओला सपोर्ट करत आणि बघत राहा. मस्त वाटतं ना धोतर हे आता. हा धोतराला लावलं आहे ते बघा ते बेंबीच्या खाली तिकडे पट्टा असतो ना ते हा बेल्टला लावला आहे. हे डोक्यावर सोंडला बघा लावलेला आहे. मुकुटावर मुकुटाच्या वरती ते मध्ये डायमंड लावलेला आहे. तिकडे पण लावलंय आणि ते पर्पल पण लावलेलं आहे. ह्याच्याने काय माहितीये मूर्तीचं एक थोडी शाईन आली जरा शाईन आली. है ना. उद्या आणखीन येईल जरा कंटी बिंटी घालून छान. आणि कानातले ना दाखवले आपण बाली. हा.